तुमच्या उपकरणाला दुरुस्तीची गरज आहे का? आम्ही मोफत निदान देतो. फोन किंवा प्रवास नाही, तुमच्या दारातून उचलतो आणि परतानतो. दुरुस्तीपूर्वी किंमत कोट पाठवतो आणि तुमच्या संमतीनंतरच पुढे जातो. सोपे, पारदर्शक आणि व्यावसायिक. वर्णनात लिंक आहे. बायोस कसे अनलॉक करावे? आपल्या आसूस लॅपटॉपला सुरू करा. बायोस सेटिंग्जमध्ये प्रवेश करण्यासाठी कळी दाबा. लॅपटॉप सुरू होताच बायोस सेटिंग्जमध्ये सिक्युरिटी टॅबवर जा. ॲडमिन पासवर्ड सेट करा. हे अनलॉक करण्यासाठी आवश्यक आहे. बूट टॅबमध्ये जाऊन स्टार्टअप ऑर्डर सेट करा. बदल जतन करण्यासाठी कळी दाबा आणि बायोस बाहेर या. विंडोज स्थापित करण्याची तयारी. विंडोजचा ISO फाईल डाउनलोड करा. एक USB ड्राइव्ह तयार करा, कमीत कमी 8 GB. विंडोज USB DVD डाउनलोड टूल वापरून ISO फाईल USB वर बर्न करा. विंडोज स्थापित करणे. USB ड्राइव्ह लॅपटॉपमध्ये जोडा आणि पुन्हा सुरू करा. बायोस मध्ये जाऊन USB ड्राइव्हला प्रायोरिटी द्या. लॅपटॉप रिस्टार्ट झाल्यावर विंडोज इन्स्टॉलेशन स्क्रीनवर जा. ऑपरेटिंग सिस्टीम निवडा आणि पुढील टप्प्यात जा. डिस्क फॉर्मॅट करा आणि विंडोज स्थापित करा. प्रारंभिक सेटअप. विंडोज स्थापित झाल्यावर प्रारंभिक सेटअप प्रक्रिया पूर्ण करा. आवश्यक ड्राइव्हर्स स्थापित करा. सॉफ्टवेअर अपडेट्स तपासा आणि स्थापित करा. मोफत निदान आणि घरी पिकअप सेवा. आमच्या सेवेसाठी संपर्क साधा. मोफत निदान आणि घरी पिकअप सेवेची सुविधा उपलब्ध आहे. आमची तज्ञ टीम आपल्या लॅपटॉपला तांत्रिक मदतीसाठी घरपोच सेवा देईल. दुरुस्तीपूर्वी किंमत कोट. दुरुस्तीपूर्वी उपयुक्त किंमत कोट मिळवा. आमच्या तज्ञांचे मार्गदर्शन घेऊन योग्य दुरुस्तीची निवड करा आणि आवश्यक असलेले कामे करून घ्या. तुमच्या उपकरणाला दुरुस्तीची गरज आहे का? आम्ही मोफत निदान देतो. फोन किंवा प्रवास नाही, तुमच्या दारातून उचलतो आणि परतानतो. दुरुस्तीपूर्वी किंमत कोट पाठवतो आणि तुमच्या संमतीनंतरच पुढे जातो. सोपे, पारदर्शक आणि व्यावसायिक. वर्णनात लिंक आहे.